नमस्कार, अन्विकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. सर्वात पहिले मी बांगडा धुवून स्वच्छ कट करून घेतलेला आहे आणि हळद मीठ लावून त्याला मॅरिनेट करण्यासाठी याला आता आपण 10 मिनिटासाठी ठेवलं होतं. आता मी फिश फ्राय मसाला आहे रेडीमेड, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता जो तुम्हाला आवडेल तसा, किंवा घरचाही मसाला वापरू शकता. इथे मी बाहेरचा मसाला घेतला आहे आणि इथे अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती मी टाकलेली आहे. हे बघा, आपण मस्त हातानेच पूर्ण फिशला हे करून घेऊया, पूर्ण चोळून घेऊया प्रॉपर. आता इथे आपण एक कट लावणार आहोत फिशला. तुम्ही आधीही लावू शकता पण मी ॲक्च्युली विसरले होते खरं तर, पण आता मी इथे कट मारते. तुम्ही आधी हे केलं तर तुमचे हात खराब होणार नाहीत, तिखट होणार नाहीत, तिखट लागणार नाही हाताला. तुम्ही आधी कट करून घ्या आणि नंतर पूर्ण मसाला वगैरे लावून ठेवा, म्हणजे प्रॉपर आतमध्ये मसाला जाईल. बघा, अशा प्रकारे मी पूर्ण कट करून घेतलेला आहे पहिलं. सर्व फिशला मी अशा प्रकारे कट करून घेते, कट मारून घेते. बघा, प्रॉपर हाताने चोळून झालेला आहे. तर मी हात स्वच्छ धुवून घेते. मग नंतर आपण करूया फ्राय करण्याची तयारी. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता रवा घेऊया आपण. रवा हा बारीक घेऊया, जास्त जाड पण नको आहे रवा. जास्त जाड पण रवा घ्यायचा नाही, कारण जास्त जाड घेतल्याने तो फिशला चिपकून राहणार नाही. इथे मी रव्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे तिखटपणासाठी, लाल तिखट टाकली घरचं. तुम्ही बाहेरचं पण टाकू शकता. इथे मीठ टाकलं आहे थोडं चवीपुरतं, जास्त मीठ टाकायचं नाही कारण आधीच फिशमध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, त्यासाठी. हे बघा, पूर्ण प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे असं. नंतर मी इथे तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. ते मी 2 पळी तेल टाकून घेते. बघा, तेल थोडंसं जास्त टाकलं फ्राय करण्यासाठी तर मच्छी एकदम कुरकुरीत वगैरे होते. हे बघा, सगळ्यात पहिलं आता आपण फिश पूर्ण त्याच्यामध्ये गोळून घेऊया प्रॉपर. रवा पूर्ण असं जास्त पण लावू नका, नाही तर पूर्ण रवाच लागतो. फक्त हलक्या हाताने असं हे करून घेऊया. फक्त आपल्याला वरचा जो लेअर आहे तो क्रिस्पी बनवायचा आहे, पूर्ण असं रवाळ नाही बनवायची. मी सगळ्या फिशला असे चोळून घेते रव्याचे जे आपण बनवलेले आहे मिश्रण. हे बघा, आपलं झालेलं आहे. आता आपण आपलं तेल पण तापलेलं आहे. तेल जास्त गॅस फास्ट नका करू, मीडियम याच्यावरच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त फास्ट केल्याने फिश आपली वरतून करपेल आणि आतून कच्ची तशीच राहील. त्यासाठी मीडियम गॅसवरच आपण पूर्ण फ्राय करून घेऊया. आपले फिश फ्राय होतात तोपर्यंत मी दुसऱ्या फिश त्यांना रवा लावून घेते. हे बघा, वरतून मी थोडंसं तेल टाकते. तुमच्या पद्धतीने, मला थोडंसं जास्त तेल लागतं फिश फ्राय करताना, तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल टाकू शकता. बघा, पलटी करून घेऊया. दुसरी साईड पण प्रॉपर स्लो गॅसवरच आपण फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण फिश फ्राय करून घेऊया. जास्तीत जास्त 10 मिनटं लागतात फिश फ्राय करून घ्यायला.
हे बघा ऑलमोस्ट आपले फिश झालेले आहेत फ्राय. हे बघा किती सुंदर आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की करून बघा एकदा. इझी आहे, खूप जास्त अवघड नाही आहे हे फिश फ्राय करणं. हे बघा आपली फिश पण शिजलेली आहे. चेक केलं तर असं टोटली थोडंसं चेक करा की आपली फिश प्रॉपर झाली की नाही, मग गॅस बंद करूया. हे बघा माझी तर मस्त फिश झालेली आहे आणि चवीला पण अप्रतिम लागते. दिसायला तर तुम्ही बघतच आहात किती सुंदर दिसते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.